Thank you, sir. मराठी भाषेमध्ये वर्ग बारावीच्या अभ्यासक्रमामध्ये व्याकरणाचा जो भाग आहे त्या व्याकरणाच्या भागामध्ये आपल्याला नव रस लक्षणे हा भाग जो पाहायचा आहे. तर यामध्ये रस म्हणजे काय म्हणतो सांग. रस म्हणजे काय शब्दशः आपल्याला सांगायचा आहे. एखाद्या कलाकृतीचा आस्वाद घेताना अंतःकरणातील त्या भावना जागृत होतात त्याला रस असे म्हणतात. व्हेरी गुड. ठीक आहे. रस म्हणजे शब्दाचा अर्थ जर आपण घेतला तर रस रस म्हणजे आवड. रस म्हणजे इंटरेस्ट. इंग्रजीमध्ये त्याला काय म्हणतात इंटरेस्ट. एखाद्या गोष्टीबद्दल आपल्याला आवड निर्माण होणे किंवा एखाद्या गोष्टीबद्दल आपल्याला रस निर्माण होणे याला त्या ठिकाणी मराठीमध्ये आपल्याला रस असं म्हटलं जात. मग अनेक साहित्यिक कवी लेखक हे होऊन गेलेले आहेत आणि यांचं जर आपण लिखाण पाहिलं तर त्याला शब्दशः शब्दांना मोठं करण्यासाठी वाक्यांना मोठं करण्यासाठी किंवा जगा समोर ते वाक्य चांगल्या भावनेने लोकांनी वाचावे लोकांना रस निर्माण व्हावा लोकांना आवड निर्माण व्हावी यासाठी मराठीमध्ये मराठी लेखनाला एक आकार यावा. मराठी वाचन मराठी लेखन हे प्रेक्षकांच्यासाठी एक उपयोगी व्हावं प्रत्येकांना सुद्धा त्यामध्ये रस निर्माण व्हावा त्यांना आवड निर्माण व्हावी यासाठी मराठी भाषेमध्ये नव रसांची निर्मिती करून मराठी भाषेला सुशोभित करण्याचा व्याकरणाच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्यात आलेला आहे. मग मराठी भाषेमध्ये नव रसांची निर्मिती करण्यात आलेली आहे. मराठी भाषेला शोभिवंत करण्यासाठी मराठी भाषेमध्ये नव रसांची निर्मिती ही करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मी बोट ठेवल्यानंतर तुम्ही ते रस मागे म्हणायचे. नव रस काय म्हणला पहिला रस दुसरा रस तिसरा चौथा पाचवा सहावा सातवा आठवा हे झाले आपले सर्व नऊ रस. मग या नऊ रसांच्या माध्यमातून आपली भाषा ही विकसित होते आणि या भाषेला प्रसिद्धी प्राप्त होत असते. मग जो लेखक जो कवी जो साहित्यिक जो कादंबरीकार या नऊ रसांची आपल्या लिखाणामध्ये मांडणी करतो ते लिखाण हे एक समृद्ध लिखाण म्हणून प्रसिद्ध होत असत. मग भाषेला प्रसिद्धी मिळवण्यासाठी भाषेचं जे लिखाण आहे या लिखाणामध्ये सर्वाधिक महत्वाचा उपयोग हा या नऊ रसांच्या माध्यमातून होत असतो. त्यामध्ये आपल्याला पहिला रस आणि दुसरा रस अभ्यासायचा आहे. तर पहिला रस जो आहे तो आहे शृंगार रस. मग शृंगार म्हणजे काय शब्दशः आपण सांगतो. शृंगार करणे म्हणजे काय शृंगार रस म्हणजे स्त्री आणि पुरुष या दोन्हींना एकमेकांबद्दल जे आकर्षण असतं त्या आकर्षणातून ज्या रसाची निर्मिती होते त्या रसाला शृंगार रस असं म्हटलं जातं. मग शृंगार म्हणजे शब्दशः अर्थ कोण सांगतो. एखाद्या मुलीने चांगला शृंगार केला मग त्याचा शब्दशः अर्थ काय होईल. उदाहरण झालं बिजली वसंत फुलताना प्रेमात रंग भरला हे झालं शृंगाराचं एक उदाहरण. पण शृंगार म्हणजे मेकअप करणे आपण चांगलं दिसावं आपल्याला लोकांनी पाहावं लोक आपल्याकडे आकर्षित व्हावे यासाठी आपण जो मेकअप करतो त्याला शृंगार असं म्हटलं जातं. पण याचा शब्दशः अर्थ आपल्या या ठिकाणी घ्यायचा नाही. मग शृंगार रस हा या ठिकाणी अशा तो निर्माण होतो की स्त्री आणि पुरुष एकमेकांना ज्या वेळेला आकर्षित करतात स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये जी आकर्षणाची भावना असते त्यातून निर्माण होणाऱ्या रसाला त्या ठिकाणी शृंगार रस म्हटलं जातं. मग शृंगार रसाची अनेक उदाहरणं आहेत त्यामध्ये एखादं उदाहरण कोण सांगता अजून. शुक्रधारा मंदवारा चालला पाण्यातून म्हणजे काय की एखादी भावना अशी असते की स्त्री आणि पुरुष यांच्याविषयी उत्कटता त्या ठिकाणी दाखवली जाते त्यांचा प्रेमभाव त्या ठिकाणी दाखवला जातो आणि या प्रेमभावातून जी मांडणी होते त्याला त्या ठिकाणी शृंगार असं म्हटलं जातं. अजून कोण सांगतं एखादं उदाहरण. मी कशाला आरशात पाहू मी कशाला शृंगार असं एक उदाहरण ठिकाणी दिलं जातं. डोंगराच्या माथ्यान कोण मय ना हिंडते आपल्या राघोला धुंडते म्हणजे काय की ज्या ठिकाणी आपल्या शृंगार भावना किंवा प्रेमाच्या भावना व्यक्त होतात